हेलो सॉरी अमेजॉन ला फोन लागलाय का हो? सर आपने अमेजॉन पे फोन किया है, किस प्रकार से आपकी मदद कर सकती हूँ सर? मराठीत बोललं तर चालतंय का हो मॅडम? सर मराठी मराठी सुन लो, मैं मराठी में बात करता हूँ। ओके सर, थोड़ी आती है। ओके सर, लाइन पे बने रहिए, मैं आपको मराठी टीम से कनेक्ट कर देती हूँ। हाँ चालेल चालेल मॅडम। सर अगली लाइन पे हमारे कलीग हैं जो आपकी मदद कर देंगे, प्लीज देखो। नमस्कार सर, होल्डवर राहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचं। माझं नाव रिचा आहे, मी कशा प्रकारे तुमची मदत करू शकते? मॅडम मी सांगोल तालुक्यातनं बोलतोय। हा बोला सर। इथं 4 दिवस झालं इतका पाऊस आहे की रानात जायला नाही। आपल्याला 2 मिनिटं वैरण पाहिजे होती वरली, मिळेल का? सर मला तुमचं अकाउंट याच्यासाठी चेक करावं लागेल। तुमचं अमेझॉन वरती अकाउंट आहे ना? अकाउंट आहे हो मॅडम, पण काय झालंय सकाळ जर मसर वरडायला लागली ती रानात जायला येईना, चिखल लय झालाय। हा बरं वरली वैरण पाहिजे होती 2 मिनिटं। बरं सर, मी चेक करते आणि तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते। मला मॅडम लय वेळ आहे अहो, सकाळ जर वरडा मसर नुसती हांबरून वरडायला लागली ती। बरं सर, मला तुमच्या अकाउंट साठी रजिस्टर्ड मोबाईल नंबर सांगा सर। 9011 79 99 64। बरं चेक करते। तुमचं नाव काय आहे सर? राजेंद्र पाटील, सांगोला। बरं ठीक आहे। तुम्ही आहे ना सर तुमच्या ऍप मध्ये बघू शकता ना की तुम्हाला ते वैरण मिळते की नाही मिळते म्हणून? मॅडम मला काय कळतंय त्या ऍप मधलं, म्हणून तर तुम्हाला फोन केलाय। बरं ठीक आहे। मला सर तुमचा पूर्ण ऍड्रेस जो आहे ना त्याचा पिनकोड सांगा सर। बघा माझं नाव राजेंद्र रामचंद्र पाटील, मुक्काम पोस्ट आलेगाव, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर। बरं पिनकोड 413309। बरं आज संध्याकाळपर्यंत येईल का? बरं लय नेड होती हो मॅडम, संध्याकाळपर्यंत दिली तर लय बरं होईल। एकच मिनिट मी चेक करते। सर तुम्ही ऑर्डर जरी केलं ना तुम्हाला जे पाहिजे ते, तरी पण ते संध्याकाळपर्यंत नाही येत सर, त्याला यायला 3-4 दिवस लागतात सर। अहो पण मसराला काय घालायचं आता, पाऊस चालू आहे हो बाहेर मॅडम। मला कळतंय सर, पण आता ते इतक्या लवकर येत नाही सर, त्याला यायला 4-5 दिवस लागतात सर। अहो 5 दिवस कशी मसर उपाशी ठेवायची? माणूस उपाशी राहील हो, पण जत्रा उपाशी राहतंय का? हो सर मला कळतंय तुमचं, पण नाही होत ना, म्हणजे येत नाही ना तसं लवकर। बघा की काय तर काढा घ्या नड एवढी मॅडम। हो सर मला कळतंय तुम्हाला काय म्हणायचंय ते, पण सर नाही भेटत ना असं एका दिवसामध्ये, नाही येत ना सर। अहो सगळ्या वस्तू सकाळी केल्या की दुसऱ्या दिवशी पोचते, त्यानं वैरण मिळत नाही। बघा तेवढं लवकर पाठवून द्या। अहो लय मसर वरडायला लागली ती, अहो सकाळपासून नुसती हांबरायला लागली ती। हो सर मला कळतंय तुम्हाला काय म्हणायचंय, तुम्हाला गरज आहे मला मान्य आहे सर, पण आपल्याकडे तशी इतक्या लवकर येण्याची प्रोसेस नाही ना सर। इतक्या लवकर मॅडम नाही भेटत सर जवळ, पण तुम्हाला 4-5 दिवस लागतात। पहिली गोष्ट तर ते तुम्हाला सर ते तुम्हाला तर सांगा की जाऊन आणतो। सर ऐका माझं, मी काय म्हणते की तुम्हाला जे पाहिजे गोष्ट ती गोष्ट अमेझॉन वर भेटेलच असं नाहीये। तुम्ही तुमच्या ऍप मध्ये एकदा सर्च करून पहा, तुम्हाला जर भेटत तुम्ही ऑर्डर करा, तरी पण ऑर्डर केल्यानंतर यायला 4-5 दिवस लागतात सर। आमच्या पुतण्याला येतंय का बघतो आणि त्याच्याकडनं त्या ऍप वर हाय का बघतो। चालेल सर बघा, आणि ऑर्डर केली तरी पण सर 4-5 दिवसात येईल सर, लगेच येणार नाही। आता 2-4 दिवसाच्या एकदमच टाकतो मॅडम, म्हणजे रोज संध्याकाळी एकदा येईल एक बिंडा। चालेल सर बघा सर, तुमच्या याने तुम्ही ऑर्डर करून घ्या सर। अहो काय झालंय 5 दिवस झालं का नाही, दिवसच उगवला नाही। 5 दिवस झालं रोज रिपीट झालं। बरं सर बघा, तुम्ही ऑर्डर करून भेटलं तर तुम्हाला लवकर सांगतोय सर। बरं चालतंय मॅडम। हो अजून काही मदत करू शकते का सर तुम्हाला? काय नाही हो, हीच लय नड होती म्हणून फोन केलता मॅडम।
बरं बरं ठीक आहे सर. तुम्हाला या कॉल नंतर एक सर्व्हे लिंक पाठवण्यात येईल सर. तुम्ही तो सर्व्हे घेतला तर आम्हाला खूप आनंद होईल. अमेझॉन मध्ये कॉल केल्याबद्दल धन्यवाद घेतो मॅडम, घेतो. शुभ असो.